हा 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 हा, काय चिवडो तयार झालो हा. आणि किती क्रिस्पी झालो बघा. परातीत पडता तो आवाज येता खळखळ खळखळ खळखळ. दसरो इला तोंडावर आणि दिवाळीची लगबग चालू झाली आणि आपल्या मार्केटमध्ये इला दिवाळीच्या फराळाचा सामान. गेल्या वर्षी आम्ही वान सामान दाखवलं, त्यात आमचं मक्याचं चिवडो रवलं होतं. तो या आणलं आता आणि त्याचीच पहिली सुरुवात. परब किचनमध्ये करतो आज मक्याचं चिवडो आणि त्यात घालतंय मनुका. आणि सरोज नाही आज माझ्यासोबत म्हणून तुम्ही राग मानू नका. चला करूया सुरुवात. आता आपण हे तेल घेतो. कुठलोही चिवडो करूचं असं तर तेल व्हायाच. तर तेल तापेपर्यंत आपण एक मसालो तयार करूया. ह्या बघा एवढा सगळा सामान लागता. आता हे 200 ग्राम मक्याचा अशी बाजारात पाकिटा गावतात. हे काय घरी करूक गावत नाही. ते कसे करतात मशनीवर माहिती नाही. मग अशी ही पाकिटा गावतात. याक वतलंय, याक असा ठेवलंय. त्याका घेतलंय डाळवा, ही घेतलंय खारी बुंदी, ह्या आपला सुक्या खोबरा, हे मनुका, शेंगदाणे, काजू, कढीपत्ता, 4 मिरचे घेतले बारीक गोल चिरून, ही पिठी साखर, 2 चमचे धने आणि 2 चमचे बडीशेप. आता ह्या सामान माका लागूचा नाही. आता मसालो तयार करूक मी घेतोय. 1 चमचा लाल तिखट, तशी आम्ही फोडण्याक हिरवी मिरची घालतलो. 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर. चाट मसालो किंवा आमचूर पावडर तुमका आवडीनुसार 1-1 चमचो घातलास तरी चालात. जर तुमका चाट मसालो नसत तर आमचूर पावडर घाला आणि आमचूर पावडर पण नसत तर सेंदेव मीठ घाला. मग तुमचा या साधा मिठाचा कमी वापरा. आता ही आपली पिठी साखर 2 चमचे आणि ह्यो अर्धो 2.5 चमचे. थोडंसं गोड आंबट तिखट असं ह्यो मसालो असता. आणि ह्याच्यात आपण मीठ पण घालून घेऊया आणि 2 चमचे मीठ. आता आपला तेल तापासर हय मी ह्यो मसालो तयार करून घेतलाय. म्हणजे काय गरम गरम असतेवेळीच आपल्या ह्यो मसालो वैरूचा मक्यावर. हे बघा मस्त असो तयार झालो. हे अशी 1 मूठ भरून घ्यायची आणि अशी तेलात लगेच फुलता ह्यो. सगळा हातासरशी तयार व्हाया हा. आता ह्यो मी एका परातीत काढून घेते. पटकन असं हे होता तळण. मी मगाशी 1 मूठ टाकले पण आपण तेल कमी घेतलंस तर एका मुठीत होतात असो. आणि हे का तेलही जास्त लागत नाही. आणि शक्यतो हे का ताजा तेल वापरायचा. वापरलेला तेल वापरू नये की त्या खवट वास येता. मग चिवडो जर 8 दिवसाच्या वर राहिलो तर. ह्यो सरसर आवाज बंद झालो म्हणजे आपलो मक्याचो चिवडो तळून झालो. आता हे मके आपण आत्ताच काढलं गरम गरमच. मग बाकीचं सगळं तळूचं ठेवलंय आणि त्याच्यात आता ह्यो आपण तयार केलेलो मसालो टाकून घेऊया. हे बघा गरम असते वेळीच ह्यो मसालो टाकायचो म्हणजे सर्वत्र लागता. गरम गरम मक्याच्या पोह्यावर ह्या मसालो गेल्याबरोबर सुगंध सुटलो परब किचनमध्ये. आता शेंगदाणे मी असे ह्याच्यात घेते आणि ते आपले शेंगदाणे मी चमच्यातून झाऱ्यातून घातले किंवा असं एकदम वतूक गेलं असतं तेल अंगावर उडत म्हणून मी झाऱ्यात घेतलंय. आणि ते आपण आता तळून घेऊया. मंद आचेवरच हे चांगले तळून घेऊया. हे बघा असा तेल निथळवून घेतोय. आता हे आपण ह्या चिवड्यावर असे वैरून घेऊया.
आता आपला सुका खोबरा 1 वाटी असे उभे काप करून घेतलं आहे मी, ते सुद्धा आपण फ्राय करून घेऊया चांगले तळून. आता हे असे लाल होईपर्यंत चांगले आपले खोबऱ्याचे काप तळून घेऊया की हे जर वले राहिले तर आपलं चिवडो खराब होतलो आणि ह्याच्यातला जो वलेपणा म्हणजे तुम्ही आपला म्हणताच इंग्लिशमध्ये मॉइश्चर ता सगळा जाऊक वया. जरा पण कुठल्याही वस्तूमध्ये ओलेपणा राहता नाही तर मकोचं चिवडो आपलं चांगलं टिकतलो. मंद आचेवर मी 2-3 मिनटं चांगला या खोबरा भाजून घेतलाय. तासुद्धा आता ह्या चिवड्यावर वायरतोय. तर बाकीचा राहिला तासुद्धा मी घेतलाय. अशा झाऱ्यामध्ये बघा या घुसता. आता आपले काजूचे तुकडे ते सुद्धा मी ते सुद्धा शेंगदाण्यासारखे झाऱ्यातच घेतलंय. तेलात असे टाकूक गेले की तेल अंगावर उडता आणि दिवाळीत आपण तेलाचा प्रकार सावकाश आपलं जीव सांभाळून करायचं. तसे हे भाजलेलेच असतात पण जरासे असे क्रिस्पीनेसपणा येलो आणि रंग बदललो की चव भारी लागता चिवड्याक. आता हे पण वैरून घेते. आता ह्या डाळवा ही फुटाण्याची डाळ शिजलेली असता पण जर अशी गरम तेलातून वर काढली तर आणखीन एक क्रिस्पीनेसपणा वाढता. फक्त तेलातून मी अशीच काढतोय, सोडले नाही तेलात. बघा आवाज इलो तिचो कुरकुरीतपणाचो. आता कढईतला तेल मी थंय ठेवलंय त्या गॅसवर आणि ह्यो तडका पॅन घेतलाय आणि त्याच्यात घालते ह्याच गरम तेल. आता ह्यो कढीपत्ता, कढीपत्ता पण चांगलं परतून घ्यायचो. त्याचा पण ओलेपणा सगळा जाऊ खया आणि कुरकुरीत होऊ खयो चांगलं. पूर्ण त्याचा आवाज तडतडाचो बंद होऊ खयो म्हणजे आपलं कढीपत्ता चांगलं कुरकुरीत होतलो. हे बघा चांगलं कुरकुरीत झालो, आवाज एकदम बंदच झालो. आता त्यात तेल म्हणून मी आता हयच असा या करून घेते. त्या तेलात आपल्या मिरची तळूची. आता आपली हिरवी मिरची ती सुद्धा आपण एकदम त्याचो पण ओलेपणा जाऊ खयो, ती पण कुरकुरीत अगदी पांढरी हो खोया. जरा सांभाळूनच करायचा. मिरची तेलात गेली की अंगावर उडतात थेंब, खै ना खै उडत राहतले. ही बघा मस्त अशी सफेद होई तेली हिरवी मिरची. आता ही मिरची काढणार नाही, ती त्यात शिजन दे. त्याच्यात घालूया आपण आता 2 चमचे बडीशेप आणि 2 चमचे धने आणि अर्धा चमचा मोहरी. मोहरी जास्त टाकायची नाही, जराशीच टाकायची. आता ह्या सगळा गॅस बंद करते आणि ह्या वतते आता आपण त्या मक्याच्या. आता ह्या सगळ्या वतले मक्याच्या आपल्या चिवडाक जो तयार करतो त्याच्यात ह्या सगळ्या गरम त्यामुळे काय करायचो, हात घ्यायचो आणि 1 चमचो घ्यायचो आणि असा मिक्स करायचा. आता ह्याच्यात आपल्या घालूचे आपले मनुके. हे तळून घालत नाही, तळले तर ते फुगतले आणि नरम होतले. ही आपली बुंदी ही तळलेलीच असता, ही खारी बुंदी आहे. आता आपलं झारो आणि एका हाताने चमचो आणि ह्या सगळा करायचा मिक्स. हा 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 काय चिवडो तयार झालो. मोठा पसरट भांडा घ्यायचा म्हणजे कसं आपल्याक ढवळूक बरा गावता. आता थोडा थंड झाला, हातीक सोसता. मी आता हातीनच ढवळते पूर्ण चिवडो. यो बघा आणि किती क्रिस्पी झालो बघा. परातीत पडता तो आवाज येता खळखळ खळखळ खळखळ. आता बघा एकदम पांढरो नाही घेत आहे, ज्याका मसाला लागला तोच घेत आहे आणि खाऊन बघते किती क्रिस्पी झालो आणि काय काय चव लागली. ती क्रिस्पी एकदम आवाज इलोच असात पण थोडासा मला मीठ आणि साखर कमी वाटता. मी टाकते मसाले बरोबरच. मिरचीची पण टेस्ट चांगली इल्या, ठसको लागलोचा. मग अशी 2 चमचे टाकलेले, आता परत 1 चमचो टाकते आणि अर्धा चमचा पिठी साखर. मस्त असं गोड आंबट तिखट. तर परत आपण घेऊया
तसं काय एकदमच थंड झालो ना या बघा मिक्स झाली. थोडं कोमट असते वेळी जरी घातलास तरी सगळीकडे मिक्स होतलो. असं ह्यो मक्याचो चिवडो तुम्ही तुमच्या घरात बर्थडे पार्टी असू दे कुठलाही कार्यक्रम असां द्या. अहो आता भजनाक गावी सुद्धा केला असतास ना तरी मस्त, काय हरकत नाही, पुढच्या वर्षी करा. पण ह्यो परब किचनवरचो असो मक्याचो चिवडो नाही खटपट होता झटपट. तुम्ही ह्या वर्षी दिवाळी नक्की करा. चिवड्याशिवाय फराळ अधुरो असता. आता ह्यो कसो भरून ठेवायचो म्हणजे स्टोर करून कसो ठेवायचो म्हणजे दिवाळीत टाइम 15 दिवस त्याच्या आधी केलास तर 15 दिवस ह्याका काय होता नाही आणि याचा क्रिस्पीनेस पण जातो. पहिले आपण घ्यायची पिशवी आणि त्या पिशवीत ह्यो भरायचो. ही एक पद्धत झाली. आता चांगला असा थोडीशी हवा ठेवायची, एकदम दाबायची नाही आणि पूर्ण थंड झाल्यावर नाही तर तुम्ही म्हणशाल मी आता केलंय आणि लगेच भरतय. अर्धा तास चांगलं करून ठेवा आधी आणि मग अशी ही पिशवी भरून एका डब्यात ठेवलास तरी चालत. नाहीतर आपल्याकडे डबो असतलो त्या डब्यात असं भरून म्हणजे असं एअर टाईट ज्याच्यातून हवा जाता नाही आणि हा घ्यायचा झाकण बंद करून झालं. अशा प्रकारे हो 15 दिवस तरी तुमचं चिवडो जरा पण नरम नाही पडतलो, खवट वास नाही येतलो, असं हो ताजो ताजो चिवडो रवतलो. असं करून ठेवायचं स्टोर. आता तुम्ही विचार करत असाल की पाठचा वांगडचा गेला खय. जास्त विचार करू नको, डोक्या पण काजू नको, ता गेला माहेरी. पण आता आपण चॅनल कित्या थांबवायचा, मग त्या माहेरी गेलेल्या कारणासकट आम्ही सांगतलो. पण त्याच्या आधी मी दिवाळीच्या फराळाची सुरुवात करते. एकट्यान केले तरी तुम्ही खय जाऊ नको. आमचा परब किचन नेहमीसारख्या बघत रवा, नेहमीप्रमाणे हसत रवा, खात रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत रवा. धन्यवाद.